नमस्कार. आज आपण बघणार आहे तिखट मिठाची टिकाऊ अशी पुरी, जी सहज उपलब्ध होणाऱ्या साहित्यापासून अगदी झटकीपट मी बनवली आहे. लागणारे साहित्य आपण बघूया. साहित्य: एक मोठी वाटी गव्हाचे पीठ, एक अर्धी वाटी तांदळाचे पीठ आणि अर्धी वाटी डाळीचे पीठ. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये सर्व मसाले ओवा टाकला आहे. याच्यामध्ये जिरेपूड, धण्याची पूड, मिरपूड, लाल तिखट, थोडंसं हळद, ज्याच्याने कलर येईल आपल्या पुरीला, आणि जिऱ्याची पूड ही थोडीशी टाकली मी, मीठ. सगळं व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये आपल्याला तेलाचे कडकडीत मोहन घालायचे. मोहन घालून पिठाला व्यवस्थित मोहन लावून घ्यायचं. कोरड्या पिठालाच व्यवस्थित तेल सगळं चोळून घ्यायचं आणि मग थोडीशी हळद टाकायची आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ अशा पद्धतीने घट्ट मळायचं. पीठ एकदम घट्ट मळून 15 ते 20 मिनटं पीठ बाजूला काढून ठेवून द्यायचं. त्यानंतर आपल्याला याच्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपण पहिल्यांदा हे पीठ असं 15 ते 20 मिनटं आपण ठेवणार आहोत. झाकून ठेवा किंवा असंच ठेवा. आणि नंतर मोठी चपाती त्या पिठाचा गोळा करून लाटून घ्यायची. चपाती ही पातळ लाटायची एकदम, आणि त्याच्या अशा पद्धतीने छोट्या छोट्या पुऱ्या काढून घ्यायच्या. हे बघा. आणि त्याला काट्याच्या चमच्याने मध्ये असे होल करून घ्यायचे, म्हणजे ती पुरी फुगणार नाही, कडक होईल. त्यासाठी हे अशा काट्याच्या चमच्याने आपल्याला त्याला होल करायचे आहेत, म्हणजे ही पुरी आपल्याला जास्त दिवस ठेवायची आहे म्हणून. आणि या पुऱ्या काढून सुकायला ठेवायच्या. एक 20 मिनटं लाटून काढून बाजूला कोरड्या करून सुकायला ठेवायच्या. आणि त्यानंतर या तळायला घ्यायच्या, म्हणजे ही पुरी फुगणार नाही, कडक होईल. आपल्याला पुरी कडक करायची आहे म्हणून अशा पद्धतीने पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तेल इथं मी कमीच वापरले, कारण मी एकदा वापरलेलं तेल परत वापरत नाही, म्हणून कोणतीही गोष्ट तळताना मी तेल कमीच वापरते. हे बघा, अशा व्यवस्थित भाजून निघालेल्या आहेत त्या. थोड्याशा लाल होईपर्यंत कडक भाजून घ्यायच्या. थोड्या भाजून आपल्याला झालेल्या आहेत. अशा पद्धतीने छान कडकडीत, हे बघा, कडकडीत झालेली आहे ही पुरी. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कशी झाली आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशाच नवनवीन रेसिपीची आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. आपल्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.